Good afternoon, everyone. Now, first upon we solve the assignment question, which is find all the units of ring Z14. Z14 कशी रिंग आहे आपली? सेट ऑफ ऑल पॉझिटिव्ह इंटिजर अंडर addition modulo 14 and multiplication modulo 14. What are the elements of Z14? First upon consider as a group, Z14 contains the elements 0, 1, 2, 3 up to 13. Now the addition, it is defined under modulo 14. Same, the multiplication is defined under modulo 14. What are the units? What is definition of unit in any ring? The definition काय सांगते आपल्याला की ज्या इलेमेंट्सला तुमची रिंग काय कम्युटेटिव्ह रिंग आहे, ज्या इलेमेंट्सला मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स आहे त्या रिंगमध्ये ते इलेमेंट्स म्हणजे काय असणार आहेत आपले युनिट्स. ते आपण फर्स्ट प्रूव्ह केलं की 1 आणि -1 हे ट्रिव्हियल युनिट्स होतात रिंगमध्ये. आता 1 आणि -1 काय आहे तुमचे Z14मध्ये? 1 इज इक्वल टू 1 अंडर मॉड्युलो 14 अँड -1 इज कॉन्ग्रंट टू 13 मॉड्युलो 14. दॅट इज ट्रिव्हियली 1 and 13 आर युनिट इन Z14. आता उरलेले इलेमेंट आपल्याला चेक करायचे की त्याच्यामध्ये कोण युनिट होणार आहे. तर त्यासाठी काय चेक करायचं की कोणत्या इलेमेंटला अंडर मॉड्युलो 14 मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स एक्झिस्ट होतं. मग आपण चेक करूया. नेक्स्ट इलेमेंट काय आहे? सपोज 1 फिनिश झाला, 1 युनिट झाला. 2ला आहे का? 2 इंटू एक्स विच इज कॉन्ग्रन्स टू 1 मॉड्युलो 14 असा एक्स मिळतो का तुम्हाला ते चेक करायचं. 2 into 2 4 not, 2 into 3 not, 2 into 5 not, 2 into 6 not, 2 into 7 it is 0, it is not a 1. Therefore 2 has a 2 is not a unit since it does not have the multiplicative inverse. Next element 3. Now here we observe that 3 into 5 which is 15, 15 congruence to 1 modulo 14. Therefore 3 is unit and 5 is also unit. Then what is, if 3 and 5 are unit, then -3 and -5 also unit. Then what is -3? -3 congruent to 11 modulo 14 and -5 congruent to 9 modulo 14. Therefore now we have the 1, 3, 5, 9, 11 and 13 are the units in Z14. Now we remaining elements in Z14 are not a unit since it does not have a multiplicative inverse. Okay, now 1, 3, 5, 9, 11, 13 are the units in ring Z14. Now we define a formula, that is which elements are the units in Z14. Here we observe that the GCD of 1 and 14, 3 and 14, 5 and 14, 9 and 14, 11 and 14 and 13 and 14 are 1. That is the element which are relatively prime to n are only units in Zn. Hence we directly say that the units in Zn are precisely those element m in Zn such that GCD of m and n are 1. ओके, मग आता हा फॉर्म्युला तयार झाला. मग प्रत्येक वेळेस चेक करायचं नाही आपण की ह्याला मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स आहे का. हे फक्त Znमध्ये सांगितलं. कोणत्या इलेमेंटला मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स आहे हे चेक करत बसण्यापेक्षा n आणि कोणते इलेमेंट रिलेटिव्हली प्राईम आहेत ते इलेमेंट झाले तुमचे युनिट्स. आता सिम्पल एक्झाम्पल बघितलं आपण. युनिट्स ऑफ Z5. एनची व्हॅल्यू काय? 5. Z5मध्ये इलेमेंट्स कसे असतील? 0, 1, 2, 3, 4. आता चेक करायचं 0, 1, 2, 3, 4 पैकी कोणता इलेमेंट आणि त्याचा GCD विथ 5 1 आहे. तर 1, 2, 3, 4 दॅट इज 1, 2, 3, 4 आर युनिट्स इन Z5. 1 आणि 5चा GCD 1, 2 आणि 5चा GCD 1, 3 आणि 5चा GCD 1, 4 आणि 5चा GCD 1. ओके, मग Zn जर प्राईम असेल तर सगळे इलेमेंट तुमचे सगळे नॉन झिरो इलेमेंट काय असणार आहेत? युनिट्स असणार आहेत. ओके, चला नेक्स्ट इम्पॉर्टंट डेफिनेशन आहे सबरिंग. तुमच्याकडे रिंग आहे, त्याच्या पुढे आपण जसं वेक्टर स्पेस पाहिलं तर त्याची डेफिनेशन काय पाहतो. त्याच्यानंतर त्याचा सबसेट विच इज वेक्टर स्पेस आपण त्याला काय म्हणतो? सबस्पेस म्हणतो. ग्रुप पाहिला तर सबग्रुप पाहिला. आता रिंग पाहिली आपण तर सबरिंग पाहणार आहोत. काय मग सबरिंगची डेफिनेशन? ए सबसेट एस ऑफ अ रिंग आर इज सबरिंग ऑफ आर इफ एस इट सेल्फ इज अ रिंग विथ रिस्पेक्ट टू दी ऑपरेशन्स ऑफ रिंग आर. म्हणजे काय? नॉन एम्प्टी सबसेट कन्सिडर करायचा, तो स्वतः काय होईल? रिंग होईल अंडर दी ऑपरेशन डिफाईन इन रिंग आर. तर तो काय होईल? सबरिंग होईल. मग सबरिंगची एक इक्वॅलंट टेस्ट आहे ती आपण पाहूया.
प्रत्येक वेळेस तो रिंग होतोय का, मग रिंगच्या सगळ्या प्रॉपर्टी सॅटिस्फाय होतात का हे चेक करत बसण्यापेक्षा एक ट्रिव्हियल टेस्ट आहे आणि सिम्पल टेस्ट आहे. ए नॉन एम्प्टी सबसेट एस ऑफ ए रिंग आर इज सब रिंग इफ अँड ओनली इफ इट इज क्लोज अंडर सबट्रॅक्शन अँड मल्टिप्लिकेशन. नॉन एम्प्टी सबसेट एस is subring if a minus b belongs to S and a into b belongs to S for every a b belongs to S. Okay. Now we see the examples of subrings. Singleton 0 and ring R are trivial subrings of any ring R. Singleton 0 is called trivial subring of R. Next example, let R is a Z6. It is a ring under addition modulo 6, multiplication modulo 6. Then the set is given S equals to 0 to 4. Question is that is it subring of S is subring of ring R? चला आता सबरिंग होतोय का हा सेट. इट इज नॉन एम्प्टी. 0 to 4 आर द एलिमेंट ऑफ सेट एस. नाउ इट इज इनफ टू शो दॅट इट इज क्लोज अंडर सबट्रॅक्शन अँड क्लोज अंडर मल्टिप्लिकेशन. मग त्यासाठी आपण काय करूया, केली टेबल कन्स्ट्रक्ट करूया. कशासाठी, मल्टिप्लिकेशन मॉड्युलो 6 आणि सबट्रॅक्शन मॉड्युलो 6च्या अंडर. मग मल्टिप्लिकेशन मॉड्युलो 6साठी केली टेबल काय केला, 0 to 4 रो वाईज कॉलम वाईज घेतले. 0 इंटू एनी 0, मग ही रो 0 हा कॉलम 0. 2 into 2 4. ओके, मग इथं 4 लिहिला. 2 into 4 8, बट 8 इज कॉन्ग्रुएंट टू 2 मॉड्युलो 6, कारण आपण मॉड्युलो 6 बघतोय. 4 into 0 0, 4 into 2 8, 8 is congruent to 2, and 4 into 4 16, 16 is congruent to 4 modulo 6. मग आता आपण ऑब्झर्व काय करायचं, हा कधी क्लोज होईल, ज्यावेळेस ह्याच्यामध्ये येणारे इलेमेंट हे एस मधलेच असतील. 0S मधला आहे, 2S मधला आहे, 4S मधला आहे. देअरफॉर इट इज क्लोज अंडर मल्टिप्लिकेशन. सेम वी राईट डाऊन केले टेबल फॉर सबट्रॅक्शन. 0 minus 0 0, 0 minus 2 it is minus 2, but minus 2 congruent to 4 modulo 6, therefore it is 4. कसं बरं minus 2 modulo 6 congruent to 4 होईल, हा minus 2 congruent to how much, modulo 6. तर how much म्हणजे काय येईल, इथं एक जो इलेमेंट येणार आहे तो कसा असणार आहे, इकडे आल्यानंतर काय होणार आहे, मायनस होणार आहे. -2 मायनस समथिंग हा काय झाला पाहिजे, 6ने डिवाइड झाला पाहिजे. म्हणजे इथं काय असणार आहे, इथं जर 4 असेल तर हा 4 इकडे आला तर काय होईल, -2 -4 -6. -6 इज डिव्हिजिबल बाय 6. ओके, म्हणून मग आपण असं कॉन्ग्रुएन्स प्रत्येक वेळेस चेक करणार आहे. तर तो काय झाला, सेम इलेमेंट झाला. सेम 4 - 4 0 अँड सो ऑन. मग प्रत्येक इलेमेंट काय झालं, सेटमधले इलेमेंट झाले. देअरफॉर सेट एस इज अगेन क्लोज अंडर सबट्रॅक्शन. मग नॉन एम्प्टी सेट S which is close under multiplication and close under subtraction, therefore it is subring of given ring R. Okay, now we go towards the next example. Next example, for each positive integer n, the set nz which is equals to the element 0 plus minus n plus minus 2n plus minus 3n and so on, it is subring of z. Now we have to prove that the nz it is a subring of ring of set of integers. ओके, मग आपण हे प्रूव्ह करूया. चला, मग सबरिंग प्रूव्ह करण्यासाठी काय पाहिजे, फर्स्ट ऑफ ऑल nz हा नॉन एम्प्टी पाहिजे आहे, कारण 0 हा काय होय nzचा इलेमेंट आहे ट्रिव्हियली, कारण सेट ऑफ इंटीजर कंटेन्स 0 व्हॅल्यू. then what is n may be 1 2 3, then 1 2 3 into 0, 1 into 0, 2 into 0 and so on. 0 always containing nz, hence nz is non-empty. Now check that whether nz is closed under subtraction and addition, multiplication. For this consider two elements x and y in nz. पण nz मधले इलेमेंट कसे असणार आहेत, n इंटू z मधले इलेमेंट. आपण z मधले इलेमेंट काय म्हणलं, k1 k2. तर nz मधले इलेमेंट कसे असणार आहेत, n इंटू k1 n इंटू k2. त्यांना काय म्हणणार आहे आपण, x आणि y. मग आपण सबट्रॅक्शन करूया. व्हॉट इज x मायनस y, x minus y becomes nk1 minus nk2, which is n into k1 minus k2. Now k1 and k2 are the integers, then k1 minus k2 it is again integer, hence we have x minus y belongs to nz. Similarly we see the multiplication of x into y. X into y equals to nk1 into nk2, and z is ring, it is associative under multiplication, therefore it can be written as n into k1 and k2. But we observe that k1 k2 integer,
n is a natural number, then n into k1 k2 it is again integer. Therefore n into some integer, it belongs to nz. Hence here we observe that x minus y, x into y belongs to nz. For every xy belongs to nz. Okay, hence nz is subring of z. Now the next set we have to prove that the ring of complex number C and the subset Z of I, which contains element a plus bi with a and b belongs to Z. It is subring of set of complex number. Now first of all, it is non-empty. Why? Since 0 can be written as 0 plus 0i. That is 0 is element of Zi, therefore Zi is non-empty. Consider the two element x equals to a1 plus ib1, y equals to a2 plus ib2, where a1, a2, b1, b2 belongs to Z. Then x minus y is becomes a1 plus ib1 and a2 plus ib2, which is nothing but a1 minus a2 plus ib1 minus b2. It is belongs to Zi. And since a1, a2, b1, b2 are the integer, then a1 minus a2, b1 minus b2 are also integer. Same for multiplication. Here we observe that a1, a2 a1, a2 plus a1 ib2 plus ib1 a2 plus I square b1 b2. I square ची व्हॅल्यू -1 सबस्टिट्यूट केली आपण आणि I च्या टर्म सेपरेट केल्या, तर तुम्हाला ही टर्म मिळणार आहे a1 a2 minus b1 b2 plus I into a1 b2 plus b1 a2. Again it belongs to Z of I since it is some integer plus I into some integer. Therefore Z of I is a subring of ring of complex number C. Now the next example, the set of 2 by 2 matrices of diagonal matrices, which is subring of all 2 by 2 matrices over ring Z. आता रिंग तुमची कशी आहे? सेट ऑफ ऑल 2 by 2 matrices ओव्हर Z. म्हणजे 2 by 2 matricesच्या एंट्रीज कशामधल्या असणार आहे? इंटिजर्समधल्या असणार आहे. सबसेट काय घेतला? डायगोनल मॅट्रायसेस. डायगोनल मॅट्रायसेस म्हणजे काय? ओनली डायगोनल एंट्रीज तुमच्या प्रेझेंट असणार आहेत. ऑल नॉन डायगोनल एंट्रीज आर 0. इट मे बी डायगोनल एंट्री 0 जरी असतील तरी ती डायगोनल मॅट्रिक्स होईल. फक्त कंडिशन काय पाहिजे की ऑल नॉन डायगोनल एंट्रीज आर 0 असं असेल तर त्या मॅट्रिक्सला आपण डायगोनल मॅट्रिक्स म्हणतो. देन ट्रिवली 0 मॅट्रिक्स विच इज 0 0, इट इज बिलॉंग्स टू S since it is diagonal matrix. Hence S is non-empty. Consider the two matrices A and B, which is A1 0 0 b1, A2 0 0 b2 belongs to S. Then for the subtraction 1 1 positionची एंट्री a1 आणि a2, a1 minus a2, 2 2 positionची एंट्री b1 minus b2. Again a1 a2 b1 b2 are the integer, its subtraction is again integer. Therefore a minus b, matrix A minus b, it belongs to that set S. Also on the same way a into b, it becomes a1 a2 0 0 b1 b2. a1 a2 b1 b2 integer hai, then its product is also integer. Therefore the matrix multiplication a into b also belongs to S. Hence S is subring of all 2 by 2 matrices over the ring set of integer Z. Okay, now today's lecture we discuss the next definition, that is definition of subring and its equivalent examples. Okay, रिंग माहिती आहेत तुम्हाला, त्याचे कोणते नॉन एम्प्टी सबसेट परत रिंगच्या प्रॉपर्टी सॅटिस्फाय करतील हे तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही ट्रिवली ह्या दोन इक्विवॅलंट, तो सेट काय पाहिजे? नॉन एम्प्टी पाहिजे, क्लोज अंडर मल्टिप्लिकेशन अँड क्लोज अंडर सबट्रॅक्शन. असं असेल तर तो काय करेल? रिंगच्या सगळ्या प्रॉपर्टी तो सबसेट सॅटिस्फाय करेल आणि तो काय होईल? सबरिंग होईल. ओके, सो वी टुडे डिस्कस द डेफिनेशन ऑफ सबरिंग. जर कोणाला काही शंका असेल रिंग सबरिंगच्या डेफिनेशनमध्ये, एक्झाम्पलमध्ये, यू कॅन डायरेक्टली आस्क मी. अँड इन द नेक्स्ट लेक्चर वी विल गो थ्रू द नेक्स्ट डेफिनेशन. थँक्यू.